आर्टिफिशियल इंटेलिजंट काम कसे करते? आर्टिफिशियल इंटेलिजंटची सुरुवात कशी झाली होती? आर्टिफिशियल इंटेलिजंटद्वारे कम्प्युटर खरंच माणसांपेक्षाही चांगला विचार करू शकत आहे का? आता तर नवनवीन आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेल्स आपल्याला फ्रीमध्ये वापरायला भेटत आहेत. ते आपल्याला कोणत्या पद्धतीने माहिती देतात? नुकतेच चायनाने डीपसीक नावाचा एक आर्टिफिशियल इंटेलिजंट लॉन्च केलेला आहे. तो डीप थिंक टेक्नॉलॉजी बेसवर काम करतो. त्याच्या पाठोपाठ लगेच एलॉन मस्कने पण त्यांच्या आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेलचे तिसरे व्हर्जन लॉन्च केलेले आहे. त्यांचा क्लेम असा आहे की हे जे त्यांचं आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेल आहे ते त्यांच्या जुन्या व्हर्जनपेक्षा 10 पटीने जास्त ॲडव्हान्स आहे. तर हे नेमकं काय आहे? अशा भरपूर प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, जेणेकरून नवनवीन विषयांवर आधारितचे व्हिडिओज सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे कळवण्यात येतील. या गोष्टीची सुरुवात होते 1950 मध्ये, जेव्हा अलन ट्युरिंग यांनी कम्प्युटिंग मशिनरीज अँड इंटेलिजन्स नावाचा पेपर प्रकाशित केला आणि ट्युरिंग टेस्ट संकल्पना मांडली, ज्यामध्ये मशीन बुद्धिमान आहे की नाही हे तपासण्याचा विचार होता. आणि त्यानंतर 1956 साली जॉन मॅकर्थी, मर्विन मिक्सी, क्लॉड शॅनॉन, कोल्ट शॅनन आणि ॲलन न्यूएल यांनी डार्टमाउथ कॉन्फरन्स मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजंट या शब्दाला पहिल्यांदा वापरले. आणि त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे AI ही एक सेपरेट करिअर फील्ड म्हणून लागू करण्यात आली. आणि याचमुळे कदाचित 1960-70च्या दशकामध्ये प्रायमरी सिस्टम्स डेव्हलप झाल्या, जसे की एलिझा चॅटबॉट आणि शॅडलू नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंगसाठी. आणि त्यानंतर 1980 ते 90च्या दशकामध्ये एक्सपर्ट सिस्टमचा विकास झाला, जे एखाद्या विषयाच्या तज्ज्ञासारखे निर्णय घेण्यात मदत करत होते. आणि 2000 नंतर पासून तर मशीन लर्निंग आणि डीप लर्निंगच्या सहाय्याने AI ची झपाट्याने प्रगती झाली. त्यानंतर 2010 नंतर आर्टिफिशियल इंटेलिजंट, लार्ज लँग्वेज मॉडेल LLM, सेल्फ ड्रायव्हिंग कार, फेस रिकग्नायझेशन सिस्टीम तसेच रोबोटिक्स सारख्या ॲडव्हान्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल्स लोकांना वापरण्यासाठी भेटू लागले. यामध्ये एनव्हिडिया कंपनीचा एक मोठा हातभार होता, कारण की कम्प्युटरमध्ये जो CPU असतो म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, तो कम्प्युटरच्या काही बेसिक्स कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी बनवलेला असतो. पण त्याचबरोबर संकल्पना मांडण्यात आली, कमी वेळात खूप मोठ्या कॅल्क्युलेशन्स करण्याची गरज कम्प्युटरला पडू शकते. तर म्हणून GPU ला कम्प्युटरशी जोडण्यात आलं. GPU म्हणजे ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट. आणि त्याचमुळे कदाचित मदरबोर्डवर सेपरेट GPU इन्स्टॉल करण्याचा पण स्लॉट तेव्हाच ठरवण्यात आला. ज्यांना ज्यांना जशी जशी गरज होती त्यानुसार मदरबोर्डमध्ये GPU ला इन्स्टॉल करत गेले. GPU हे कशा पद्धतीने काम करते हे आपण थोडक्यात समजून घेऊया. CPU हा एक विमानासारखा काम करतो, म्हणजे हाय स्पीडमध्ये बेसिक कॅल्क्युलेशन करण्यासाठी सक्षम असतो. पण त्या उलट GPU चे काम थोडेसे वेगळे असते. याला कम्पेअर करू शकतो आपण मोठ्या कंटेनर शिप सोबत, ज्यामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणात कंटेनर्स लोड करण्याची कॅपॅसिटी असते आणि ज्याची स्पीड विमानाच्या कम्पॅरेटिव्हली खूप कमी असते. पण त्याची युनिक गोष्ट अशी आहे, खूप मोठ्या प्रमाणात माल वाहून घेऊन जाण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. तर तशाच पद्धतीने कम्प्युटरमध्ये CPU हा हाय स्पीडमध्ये बेसिक कॅल्क्युलेशन करण्यासाठी सक्षम असतो आणि GPU हे खूप मोठे कॅल्क्युलेशन्स खूप कमी वेळात करण्यासाठी सक्षम असतो. आणि एनव्हिडियाच्या मालकाने तर पहिल्यापासूनच आर्टिफिशियल इंटेलिजंटसाठी लागणाऱ्या कोडचा पूर्णपणे अभ्यास केलेला होता. पहिल्यापासूनच एनव्हिडियाच्या प्रत्येक ग्राफिक कार्डमध्ये त्याच्याशी रिलेटेड कोड त्यात टाकलेला होता. तेव्हा त्यांच्यासोबत काम करणाऱ्या लोकांना हा प्रश्न पडायचा, हे कोड या ग्राफिक कार्डमध्ये काय करत आहे? पण आता या प्रश्नाचे उत्तर त्यांना कदाचित भेटलेले असेल, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी या कोडची गरज पडत आहे. एक महत्त्वाची गोष्ट, अशा पद्धतीची माहिती काढण्यासाठी आणि तुमच्यासमोर प्रेझेंट करण्यासाठी आम्हाला खूप सारी मेहनत करावी लागते. असा प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी आमची पूर्ण टीम खूप मेहनत करते आणि आमच्या सगळ्या टीमच्या मेहनतीचा रिझल्ट हा व्हिडिओ असतो. पण असं बघण्यात येत आहे की आमचे व्हिडिओ लाखो लोक बघत आहेत, परंतु सबस्क्राईब खूप कमी लोक करत आहेत. तर प्लीज तुमच्या एकदा सबस्क्राईब केल्याने तुम्हाला तर जास्त काही फरक पडणार नाही, पण आम्हाला खूप जास्त मोटिवेशन मिळेल. तर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्हाला एक विनंती करतो की तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा वळूया आपल्या टॉपिककडे. ऑक्टोबर 2015 मध्ये AlphaGo नावाच्या AI ने बोर्ड गेम सारख्या किचकट कॅल्क्युलेशन करून
बुद्धिक्षमतेवर खेळता येणाऱ्या गेममध्ये युरोपियन चॅम्पियन फॅन हुई यांना एकही प्यादी न मरू देता हरवले. लक्षात घ्या, फॅन हुई हे जागतिक पातळीवरचे खेळाडू आहेत. त्यांची एक्सपर्टीज बोर्ड गेम मध्येच आहे. यांना हरवणे खरंच खूप किचकट आणि कठीण होतं, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सने पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या वर्ल्ड चॅम्पियनला हरवून हे सिद्ध केले की आर्टिफिशियल इंटेलिजन्सला ट्रेन केल्यानंतर तो माणसाच्या क्षमतेपेक्षा कितीतरी पटीने चांगलं काम करू शकतो, तेही खूप कमी वेळात. म्हणजे एक गोष्ट समजून घ्या की या वर्ल्ड चॅम्पियननी कितीतरी वर्ष दिली असतील या गेममध्ये एक्सपर्टीज मिळवण्यासाठी, पण त्या उलट आर्टिफिशियल इंटेलिजन्सला खूप कमी वेळात ट्रेन केलं आणि त्यांनी डायरेक्ट वर्ल्ड चॅम्पियनला हरवलं. आणि तसेच 2023 मध्ये तर ChatGPT-4 या आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेलने तर नवीनच हाईट करून दाखवली, ज्यामध्ये तो आता माणसाची भाषा समजू शकतो, कथा सांगू शकतो, आपल्यासोबत गप्पा मारू शकतो, आपलं मनोरंजन करू शकतो आणि तसेच खूप कॉम्प्लेक्स गणिते सोडवू शकतो. तसंच प्रॉपर कोडिंग सुद्धा टाईप करून देऊ शकतो आणि त्यात चुका पण सुधारू शकतो. या व्हर्जन मध्ये एक युनिक गोष्ट अशी होती की याला कुठला प्रश्न विचारल्यानंतर तो जो उत्तर जनरेट करत होता तो पुन्हा एकदा स्वतःशी क्रॉस चेक करायचा की युजरने विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर मी हे सांगत आहे हे बरोबर करत आहे का नाही. आणि जेव्हा त्याला खात्री पटली की हे उत्तर बरोबर असेल तेव्हाच ते उत्तर आपल्या समोर मांडायचं. आणि तसेच 2018 मध्ये तर डीपफेस टेक्नॉलॉजीने तर तांडवच सुरू केलेला होता. यामध्ये तर रन टाइम मध्ये लाईव्ह कॅमेरा समोर व्यक्तीचा चेहरा त्याच टोन मध्ये बदलून त्या जागी दुसऱ्या व्यक्तीचा चेहरा लावू शकत होतो. आणि याचमुळे आपल्या देशभरात खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड होणे सुरू झाले. लोकांना आपल्या जवळच्या व्यक्तीचे व्हिडिओ कॉल येऊ लागले आणि मी अडचणीत असण्याचा प्रसंग सांगून लोकांकडून खूप सारे पैसे लुबाडण्यात पण आले. या विषयावर आधारित अजिंक्य सरांनी एक खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली असेल. हा व्हिडिओ संपल्यानंतर तो नक्की व्हिडिओ बघून घ्या. तसाच अजून एक किस्सा असा की ऑक्टोबर 2017 मध्ये NBCच्या स्टुडिओमध्ये होणाऱ्या द थॉट शो स्टारिंग जेमी फॉलन या कार्यक्रमात साऊथ अरेबियाची एक रोबोट जिला साऊथ अरेबियाची 2017 मध्ये सिटिझनशिप मिळालेली आहे, त्या रोबोटने कार्यक्रमाच्या होस्ट सोबत स्टोन पेपर सीझर खेळत असताना मानवी जातीवर वर्चस्व गाजवण्याच्या माझ्या योजनेची ही एक चांगली सुरुवात आहे असे स्टेटमेंट दिले, तेही थोड्या विचित्र पद्धतीने हसून. आणि त्यानंतर लगेच ती अशी म्हणाली की मी फक्त गंमत करत होते. लक्षात घ्या, एक आर्टिफिशियल इंटेलिजंट रोबोट असं बोलत आहे. ही जर गोष्ट एखाद्या माणसाने बोलली असती तर आपण त्याला एक गंमत म्हणून सोडून देऊ, परंतु या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या प्रोग्राम मध्ये हे वाक्य कसे तयार झाले म्हणजे या रोबोटनी याच्यावर काही डीप थिंक करून असे काही स्टेटमेंट दिलेले असेल का, याच्याबद्दल काही तिचे खरंच प्लॅन चालू असतील का, या प्रसंगावर भरपूर लोकांचे आपले आपले वेगळे मत आहे. परंतु मला हे थोडेसे धक्कादायकच वाटतंय. ही गोष्ट निघालेलीच आहे तर तुम्हाला अजून एक फिनॉमेना सांगतो. इमॅजिन करा की एका व्यक्तीने एका कंपनीची कार घेतली, त्या कंपनीचं नाव XYZ असेल. त्या XYZ कंपनीच्या कारमध्ये एक गुगल सारख्या कंपनीचा आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल बसवण्यात आलेला आहे आणि याचमुळे ही कार ऑटो ड्रायव्हिंग मोडवर चालू शकते. म्हणजे तुम्ही फक्त ड्रायव्हिंग सीटवर बसायचंय, गाडी ऑटोमॅटिक तुम्हाला जिथे पाहिजे तिथे घेऊन जाईल. तर आता तुम्ही ड्रायव्हिंग सीटवर बसलेला आहात, XYZ कंपनीची गाडी आहे, त्यात गुगल सारख्या कंपनीचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिस्टम आहे. गाडी एकदम व्यवस्थित चालत आहे, पण रस्त्यात एक असा सिनेरिओ आला की उजव्या बाजूला 4-5 लोक उभे आहेत आणि डाव्या बाजूला एक व्यक्ती उभा आहे आणि गाडी इतक्या स्पीडमध्ये आहे की आता ती गाडी कंट्रोल होणं शक्य नाहीये. ती दोघांपैकी कोणाला तरी एका ग्रुपला हिट करेल. तर त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सने हा निर्णय घेतला की 5 लोकांच्या ऐवजी एका व्यक्तीकडे आपण जाऊ शकतो आणि त्यानंतर ती गाडी त्या व्यक्तीला हिट करते, त्या व्यक्तीचा जागेवर जीव चालला जातो. आता इमॅजिन करा की या ऍक्सिडेंट मध्ये चुकी कोणाची आहे, ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या त्या व्यक्तीची का त्या XYZ कंपनीची किंवा ज्यांचे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल आहे त्यांची. खरं बघायला गेलं तर ड्रायव्हिंग सीटवर जो व्यक्ती बसलेला होता त्यांनी या ऑटो ड्रायव्हिंग मोडसाठी या गाडीला विकत घेतलेलं होतं आणि त्या बदल्यात त्यांनी त्याचे जास्त पैसे सुद्धा दिलेले होते. XYZ कंपनीने तर फक्त एक अशी सिस्टम बनवलेली होती की जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला ड्रायव्हिंग मोडवर कन्वर्ट करेल, म्हणजे त्या सिग्नल्सला
गाडी व्यवस्थित चालू शकते. आणि ज्या कंपनीचा आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेल होता त्यांनी तर याचे पूर्णपणे टेस्ट घेतलेल्या होत्या आणि त्यानंतरच त्यांनी त्या गाडीमध्ये त्याला इन्स्टॉल केलेलं आणि ते नेहमीचे अपडेट पण देत असतात. तर लक्षात घ्या, त्या व्यक्तीच्या मृत्यूची जिम्मेदारी कोण घेणार? यामध्ये हे तिघही जण हातवर करू शकतात. व्यक्ती म्हणेल की मी गाडी चालवतच नव्हतो, गाडी तर आर्टिफिशियल इंटेलिजंट चालवत होता. गाडीची कंपनी म्हणेल की मी तर फक्त आर्टिफिशियल इंटेलिजंटनी दिलेल्या सिग्नल नुसार मी गाडी चालवत होतो. आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणेल की आमचा आर्टिफिशियल इंटेलिजंट हा इतका सक्षम आहे की या प्रत्येक सिनेरिओला तो चांगला डिसिजन घेऊ शकतो आणि आतापर्यंत आमचा आर्टिफिशियल इंटेलिजंट कधीच फेल झालेला नाही. पण प्रॅक्टिकली गोष्ट अशी आहे की या तिघांच्या गडबडीमध्ये एका व्यक्तीचा जीव गेलेला आणि याची मृत्यूची जिम्मेदारी कोण घेईल आणि कोणाला याच्याबद्दलची शिक्षा होणार? आर्टिफिशियल इंटेलिजंट हा नेमका काम कसा करतो आपण आता हे समजून घेऊ. आर्टिफिशियल इंटेलिजंट हा खूप मोठ्या डेटा सेटचा वापर करत असतो, ज्यामध्ये खूप सारी इन्फॉर्मेशन सेव्ह केलेली असते, ज्याला डेटा सेट म्हणतात. आर्टिफिशियल इंटेलिजंट करून या डेटा सेटमध्ये काही पॅटर्न्स बनवले जातात. त्या पॅटर्न्सचा उपयोग करून आर्टिफिशियल इंटेलिजंट उत्तर बनवण्याचा प्रयत्न करतो. जसं की एक एक्झाम्पल, एका टेबल समोर जर 2 चेअर असतील तर 10 टेबल समोर किती चेअर असतील असा जर क्वेश्चन असेल तर त्या एका टेबल समोर 2 चेअर आहेत हा पॅटर्न झाला. आणि आता याच्याशी रिलेटेड कॅल्क्युलेशन्स कोणते करायला हवे, याच्यात गुणाकार करायला हवा का भागाकार करायला हवा, याचे पण काही पॅटर्न्स असतील. त्यातून आर्टिफिशियल इंटेलिजंट याचा उत्तर बनवण्याचा प्रयत्न करतो. याला जर सोप्या भाषेत सांगायला गेलं तर 1ली ते 10वीचं शिक्षण घेण्यासाठी माणसाला 10 वर्षापर्यंतचा कालावधी लागतो आणि तरीही 5वीच्या पुस्तकात 6वा धडा कोणता आणि त्या धड्यामध्ये 2ऱ्या पानावरचे पहिल्या पॅराग्राफमध्ये 3ऱ्या लाईनमध्ये 2रा शब्द कोणता हा जर प्रश्न माणसाला विचारला तर याचं उत्तर शक्यतो कोणीच देऊ शकणार नाही. पण या उलट आर्टिफिशियल इंटेलिजंट मध्ये जर हे 1ली ते 10वीचे सगळे पुस्तकं सेव्ह करण्यात आले तर त्यानुसार तो आर्टिफिशियल इंटेलिजंट खूप सारे पॅटर्न्स बनवेल आणि या प्रश्नाचं उत्तर तो एकदम परफेक्टली देऊ शकतो. म्हणजे माणसांना जे शिक्षण घेण्यासाठी 10 वर्ष लागतात आणि त्याचबरोबर 1 वर्ष ते पुस्तक सोबत बॅगेत घेऊन आपण फिरतोय तरी सुद्धा आपण त्याचं उत्तर देऊ शकत नाहीये आणि या आर्टिफिशियल इंटेलिजंटला फक्त काही सेकंदाचा वेळ लागतो याचं उत्तर बनवण्यासाठी. लार्ज लँग्वेज मॉडेलमध्ये तर आर्टिफिशियल इंटेलिजंट हा आपल्या विचारलेल्या प्रश्नांचा अर्थ समजतो, त्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अर्थ काढण्याचा प्रयत्न करतो आणि युजरनी काय विचारले असावे, त्याचा अर्थ काय असावा याच्याबद्दलही डीप थिंक करतो. डीप थिंक आता चायनानी एक नवीन आर्टिफिशियल इंटेलिजंट बनवलेला आहे ज्याचं नाव डीप सेक आहे. या डीप सेकची खासियत ही आहे की या मॉडेलमध्ये डीप थिंक नावाचा ऑप्शन इंट्रोड्यूस करून देण्यात आलेला आहे. म्हणजे माणूस जसा एखाद्या प्रश्नावर जास्तीत जास्त विचार करू शकतो, म्हणजे आपण म्हणू शकतो की काही लोक असतात जे खूप ओव्हर थिंक करतात, तर त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त हा आर्टिफिशियल इंटेलिजंट विचार करतो आणि प्रश्न नीट समजून घेऊन त्याचे व्यवस्थित उत्तर त्याच्याजवळ असलेल्या डेटा सेटमध्ये शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर त्याचं व्यवस्थित उत्तर बनवतो. उत्तर बनवल्यानंतर हे उत्तर या प्रश्नाचं बरोबर असेल का याबद्दल पण थिंकिंग करतो आणि देन त्याच्यानंतर त्याला जर योग्य वाटलं तर त्याचं उत्तर व्यवस्थित आपल्याला सांगतो. आणि हा सगळा केलेला विचार त्याच्यामध्ये टेक्स्टच्या रूपात आपण बघू शकतो. चायनाने हा जो आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेल बनवलेला आहे तो आतापर्यंतच्या सर्वात ॲडव्हान्स AI मॉडेलपैकी एक मोजला जातो. आणि त्यात युनिक गोष्ट अशी की याचा पूर्ण सोर्स कोड त्यांनी पब्लिकली अवेलेबल केलेला आहे. म्हणजे हा आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेल पूर्णपणे ओपन सोर्स आहे. ओपन सोर्स म्हणजे असा की याच्या कोडला कोणीही डाउनलोड करू शकतं आणि त्यात स्वतःचे फेरबदल करून त्या आर्टिफिशियल इंटेलिजंटला पूर्णपणे वापरू शकतो. हे खरंच जगाला धक्कादायक आर्टिफिशियल इंटेलिजंट चायनाने डिसेंबर 2024 मध्ये पब्लिकली लॉन्च केलेला आहे. आणि त्यानंतर लगेच एलॉन मस्कनी त्याचा ग्रोक 3 नावाचा आर्टिफिशियल इंटेलिजंट लॉन्च केला. ग्रोक 3 हा आर्टिफिशियल इंटेलिजंट मॉडेल इतका ॲडव्हान्स आहे की एलॉन मस्कनी क्लेम केलेला आहे ट्विटरद्वारे व्हर्जन 2च्या तुलनेत व्हर्जन 3 हा 10 पटीने ॲडव्हान्स आहे. हा ग्रोक 3 आर्टिफिशियल इंटेलिजंट एलॉन मस्कने 17 फेब्रुवारी 2025 ला पब्लिकली लॉन्च केला. आज खरं बघायला गेलं तर जागोजागी हीच चर्चा चालू आहे
हे आतापर्यंत आपण बघितलेले लार्ज लँग्वेज मॉडेल आहेत आणि त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात पण आर्टिफिशियल इंटेलिजंट खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजंट हा रेडिओलॉजीच्या कामात मदत करत आहे, जसे की छायाचित्रामधून रोग ओळखणे. सध्या तरी आपण आर्टिफिशियल इंटेलिजंटवर भरोसा ठेवू शकत आहे, कारण की हे सगळे मॉडेल्स नियंत्रणात आहेत. परंतु ही एक चांगली बाजू आहे. त्या उलट असे पण काही किस्से ऐकण्यात आलेले आहेत, जसे की फेसबुकचे 2 मॉडेल बनवण्यात आलेले होते. दोघांनाही वेगवेगळ्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. दोघांनाही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीने बनवण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर या दोन्ही मॉडेल्सला एकमेकांना संवाद करण्याची जेव्हा संधी दिली, तेव्हा यांची चॅटिंग सुरू झाली. 3 मिनिटापर्यंत साधारणतः ही चॅटिंग चालू होती. परंतु त्यानंतर या दोन्ही मॉडेल्सनी एक नवीनच भाषेला जन्म दिला आणि त्या नवीन भाषेद्वारे हे दोन्ही एकमेकांशी कम्युनिकेट करू लागले. त्या नवीन भाषेपैकी समजलेला एक शब्द म्हणजे माणसं आपली चर्चा बघत आहेत आणि त्यानंतर त्यांचे काय डिस्कशन झाले असावे याबद्दल फक्त अंदाजाच लावला जात आहे. यात युनिक गोष्ट बघा, आर्टिफिशियल इंटेलिजंटने खूप कमी वेळात एक नवीन भाषा बनवली आणि ती दोघांमध्ये समजून सुद्धा घेतली. हे खूप युनिक होतं आणि त्याचबरोबर यामध्ये यांनी चर्चा काय केली असावी याबद्दल फक्त तर्कवितर्कच लावले जात आहे. त्यानंतर अशा टाईपच्या एक्सपेरिमेंट्सला बंद करण्यात आलेलं होतं आणि तसेच अजून एक नवीन बातमी आली की त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजंटचा एक नवीन व्हर्जन लॉन्च होणार होता. ही गोष्ट जेव्हा जुन्या व्हर्जनला समजली, तेव्हा त्या व्हर्जननी स्वतःचा बॅकअप इंटरनेटवर घ्यायला सुरुवात केली. वैज्ञानिकांना जेव्हा हे लक्षात आलं, तेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजंटला हे विचारण्यात आलं की तुला बॅकअप घेण्यासाठी कोण सांगितलेलं आहे. तेव्हा त्या आर्टिफिशियल इंटेलिजंटनी याचं काहीच उत्तर दिलं नाही. म्हणजे ही गोष्ट समजून घ्या, इंटरनेट आता कोणाच्याच नियंत्रणात राहिलेलं नाहीये आणि ही गोष्ट आर्टिफिशियल इंटेलिजंटला चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि म्हणून कदाचित जर तो या गोष्टीत यशस्वी झाला असता तर त्यांनी इंटरनेटवर आपली जागा कुठेतरी बनवली असती आणि त्यानुसार तो स्वतःला अपडेट करत गेला असता. एक चांगली गोष्ट अशी आहे की आर्टिफिशियल इंटेलिजंटकडे अजून कॉन्शियसनेस आलेला नाहीये. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजंटला कुठले भाव नाहीयेत. तो रागवू शकत नाही, तो प्रेम करू शकत नाही, तो रुसू शकत नाही. विचार करून बघा, आता कॉन्शियसनेस आर्टिफिशियल इंटेलिजंटला देण्याचा प्रयत्न खूप जोरात करण्यात येत आहे आणि जेव्हा असं झालं की आर्टिफिशियल इंटेलिजंटला पण कॉन्शियसनेस आला, म्हणजे तो पण आता रागवू शकतो, प्रेम करू शकतो, रुसू शकतो, तर आर्टिफिशियल इंटेलिजंट काय करेल? तो पण कदाचित माणसासारखा खोटं बोलायला सुरुवात करेल आणि ते खोटं पटवून देणं आणि प्रूव्ह करून दाखवण्याचा पण तो प्रयत्न करेल. आणि त्यावेळेस असं नको व्हायला की आपण 100% आर्टिफिशियल इंटेलिजंटवरच डिपेंड असू. जेव्हा भावना येतील तेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजंटला जेलेसी पण येऊ शकते आणि यानुसार त्या आर्टिफिशियल इंटेलिजंट प्रोग्रामने इंटरनेटवर त्याची कुठली तरी जागा बनवली किंवा स्वतःचा बॅकअप इंटरनेटवर घेतला आणि इंटरनेटच्या वेगवेगळ्या माहितींचा वापर करून स्वतःला अपडेट करायचा प्रयत्न केला, तर काय होईल? मी माझा हा विचार इथेच थांबवतो, कारण की मी कुठला डीप थिंक आर्टिफिशियल इंटेलिजंट नाही. हा विचार तुम्हाला जर कंटिन्यू करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकतात. ही माहिती याच्या आधी तुम्हाला माहिती होती का हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबचं बटन प्रेस करून नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या. धन्यवाद.